कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. नमस्कार, मी भरत केसरकर. कोकण 7 लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वोदय पतसंस्थेसाठी रस्सी खेळ मतदान जे आहे हे होताना पाहायला मिळते. तब्बल 1900 ते 2000 सभासद या ठिकाणी मतदान करतायत आणि भाजपच्या 2 गटामधली जी अस्तित्वाची लढाई मानली जाते, प्रकाश मोर्ये यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आहे आणि ते जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक आहेत. तब्बल एक टर्म पूर्ण केल्यानंतर 20 ते 25 वर्षापेक्षा जास्त सर्वोदयवर ते आहेत आणि ह्या एकंदर निवडणुकीकडे जर बघितलं गेलं तर अस्तित्वाची लढाई मानली गेली आहे. 38 वर्षाच्या संस्थेच्या इतिहासात पहिल्यांदा ही निवडणूक होते आणि सगळी गर्दी ही तोबा गर्दी एखाद्या साखर कारखान्याची निवडणूक आहे अशाच पद्धतीची निवडणूक पाहायला मिळते. त्याचं कारण असं आहे, पहिल्यांदा संस्थेच्या इतिहासात ही निवडणूक होते. शिवराम भाऊने ही संस्था निर्माण केल्यानंतर शिवराम भाऊ असतील, कैलासजी अमृतराव राणे असतील, सुभाष विखे, प्रकाश मोर्ये यासारखे मातब्बर चेअरमन या पतसंस्थेला लाभलेले होते. आणि यानंतर प्रकाश मोर्येंचेच मित्र असलेले दादा बेळणेकर यांनी प्रकाश मोर्येंच्या विरोधात एक प्रकारचं बंड पुकारलेलं होतं आणि ह्या बंडाचे परिणाम जे आहेत या पॅनलमधील काही जे समर्थक कार्यकर्ते होते ते सचिन नुरे. सचिनजी, काय सांगाल, काय स्थिती आहे, कसं बघता या निवडणुकीकडे? ही पतसंस्थे निवडणूक असल्यामुळे आम्ही जे पहिले जे कार्यरत संचालक असलेले आमचे प्रकाश मोर्ये, जोसेफ डॉन्टर यांचं पॅनल नक्कीच विजय येईल असा आता अंदाज दिसतो. कारण लोकांचा प्रचार चांगल्या प्रकारे दिसतो आणि जे येता जाता त्यांना सांगून जातात आम्ही तुमच्यावर आहोत म्हणून. त्याच्यावरनं एकंदर स्थिती अशी कळते प्रकाश मोर्ये, जोसेफ डॉन्टर यांचं पॅनल बहुमताने निवडून येईल. परंतु ही भाजपमधली लढाई होती, ही 2 एकाच पक्षातली लढाई, याचा कुठेतरी शिवसेनेला फायदा होतो असं वाटत नाही का? म्हणजे उद्धव ठाकरे गटाला नाही वाटत. कारण उद्धव ठाकरे गटाचे जे ग्रामपंचायत सर्व सदस्य, त्याच्यानंतर त्यांचे प्रमुख कार्यकर्ते हे पतसंस्थेच्या माध्यमातून जे आता भाजपचं म्हणजे भाजपचं असं पॅनल नाही आहे, पण सहकारमधले पॅनल आहे ते प्रकाश मोर्ये, जोसेफ डॉन्टर यांच्या बाजूने आहेत आज रोजी. हे जरी वस्तुस्थिती असली तरी दादा बेळणेकर असतील, सगुंदुरी असतील, सुभाष विखे असतील आणि दादा बेळणेकरांचे चिरंजीव योगेश बेळणेकर हे पण भाजपचे कार्यकर्ते, हे कुठेतरी विरोधात टाकले गेले, तर याचा पक्षावर काय परिणाम होऊ शकतो? नाही, पक्षावर याचा काही नाही होणार. हा फक्त संस्थेपुरता विषय मर्यादित राहील. पक्षाचा काही संबंध येते नाही येते. एकूण जर विचार करता 12 जागेसाठी थेट 24 उमेदवार आहेत, थेट टू थेट लढत होते. या लढतीचं चित्र कसं असेल? कारण 1952 म्हणजे 2000 सभासद मतदान करतात, ही अशी चुरस कधी पाहायला मिळाली नव्हती. नाही, ही अशा माझ्या बघण्यात ही पहिल्यांदाच निवडणूक होती संस्थेच्या कार्यकालात आणि चुरस अशी म्हणायलाच येणार नाही. कारण का माहिती, एकतर्फी विषय चाललेला आहे. विजयाची खात्री आहे? विजयाची खात्री आहे. कोण येईल निवडून? याचं आपलं प्रकाश मोर्ये आणि जोसेफ डॉन्टर यांचं पॅनल पूर्ण बहुमताने येईल असं वाटतंय. अजून थेट उमेदवार आहेत, कोरगावकर आपल्यासोबत आहेत, जोडले गेलेत जे उमेदवार आहेत. कोरगावकर, काय सांगाल, तुम्ही स्वतः ओबीसी मधून नशीब आजमावतायत, कुठच्या गटात उभे आहात आणि कसं बघताय निवडणुकीकडे? आम्ही शिवराम भाऊ जाधव साहेब पॅनलमध्ये आहोत आणि आमची निशाणी नारळ आहे. मोर्ये साहेब पॅनल जे उभं केलेलं आहे त्या पॅनलमध्ये आम्ही आहोत आणि सर्वोदय पतसंस्थेच्या दृष्टिकोनातून जे काही योग्य पॅनल आणि योग्य उमेदवार देण्यासाठीचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहोत. आमची जी भूमिका आहे ती मतदारांपर्यंत पोहोचवलेली आहे आणि मतदार आम्हाला कौल देतील अशी एक आमची अपेक्षा आहे आणि आशा आहे. त्या भरमुबर जे कदम आहे त्यांच्यावर तुमची थेट लढत होते, एकाच एक लढत, कितपत विजयाची खात्री आहे?
आम्हाला आमच्या तर एकंदरीत आमचा जो एकंदरीत स्वभाव म्हणा किंवा आमची जी लोकांची असलेली कमिटमेंट किंवा आमच्या एका धंद्या उद्योग व्यवसायामुळे असलेल्या लोकांचा संपर्क यावर आम्हाला अशी खात्री वाटते की बऱ्याच अंशी आमचे मतदार आहेत ते आमच्या बाजूने कौल देतील अशी आम्हाला मतदारांच्या तर्फे अशी एक अपेक्षा आहे आणि आमची त्याच्यात होईल असं आमचं एकंदरीत हे करून त्यांच्या दृष्टिकोनातून. पण चुरसपूर्ण लढत पाहायला मिळाली पहिल्यांदा जसं माणगावमध्ये अशी लढत निवडणूक होते 38 वर्षानंतर. हो, 38 वर्षानंतर ही पहिल्यांदाच. मी यापूर्वी सुद्धा मतदानाची प्रक्रिया म्हणून झाली, परंतु ते कसं आहे ते एकमेकांच्या संपर्कात किंवा एकमेकांच्या कमिटमेंटमध्ये किंवा एकमेकांच्या ह्याच्याप्रमाणे ते आपण पॅनल आजपर्यंत लढवलं नव्हतं, पण काही अंशी अटीतटीचा झालं आणि त्याच्यातून ही पहिलीच निवडणूक गेल्या 38 वर्षात ही लागलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचा एक प्रयत्न आहे की लोकांपर्यंत चांगलं माध्यम चांगलं ह्या आणि आपली जी संस्था आहे ती यापेक्षाही उत्कर्ष यावी असं आमचं एकंदरीत ध्येय धोरण त्याच्यावर आम्ही लढवतो. आरोप प्रत्यारोपात ही निवडणूक गाजली. हो, आरोप प्रत्यारोपमध्ये गाजली. काही अंशी वैयक्तिक आरोप झाले, संस्थेवरही आरोप झाले, परंतु ते काही संस्थेच्या हितावह न होते. पण आता त्याला आमचाही नाविलाज होता, परंतु आम्ही एक आमच्या पद्धतीने एक उत्तर देण्याचा असा ते प्रयत्न आम्ही केलेला आहे. चांगल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा किंवा जे आमचे सभासद आहेत संस्थेचे त्या सभासदांना आपला योग्य तो न्याय याच्यातून देण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. अजून एक उमेदवार मॅडम कविता कुडतरकर आहेत. काय सांगाल, कितपत विजयाची आशा वाटते तुम्हाला? आशा आहेच आम्हाला वाटतं आमचं पॅनल येईल निवडून. बघू आता काय, प्रत्यक्षात शेवटी हे मतदारांचं हे मतदार काय करतील त्याच्यावरच आहे. त्यामुळे काय बघूया काय ते. हे सगळे उमेदवार आहेत, प्रत्येक पॅनलने विजयाचा दावा केलाय. मी जसं विश्लेषण करत होतो, प्रकाश मोरे 5 वर्ष चेअरमनपदी विराजमान झाल्यानंतर त्यांच्यावर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जोडलेले आहेत. या पॅनल विरोधी पॅनलचे दादा बेळणेकर असेल, सगुंधुरी, दिलीप माळकर यांनी त्यांना कुठेतरी लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि ह्या एकंदर याच्यामध्ये सकाळ सत्रामध्ये आता सकाळचे 11:30 वाजले आहेत. 3-3.5 तास झालेले आहेत. मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि यामध्ये जवळपास 25% वर मतदान दिलंय. चुरस पाहायला मिळते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिली अशी निवडणूक आहे जिल्हा बँकेनंतर, विशेषतः माणगाव खोऱ्यामधली ही महत्वाची पतसंस्था कुडाळ तालुक्यातील आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी दोन्ही पॅनलमधून जो रस्सीखेच जे आहे रस्सीखेच पाहायला मिळते. मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जाते. 3 केंद्रावर हे मतदान होत आहे. 4 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. यानंतर 4:30 वाजता मतमोजणी सुरुवात होणार आहे. 4:30 ते 5:30 या 1 तासामध्ये मोर्ये बघतोय आपण, स्वतः गाडीवरून फिरताना दिसत आहेत. पॅनल प्रमुख मोर्ये आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. कारण प्रत्येक मतदार महत्वाचा आहे आणि चुरसपूर्ण मतदान होत आहे. 5:30 नंतर प्रत्यक्षात मतमोजणीला सुरुवात होईल. 6 ते 6:30 पर्यंत ज्या राखीव जागा आहेत 4 याचे निकाल, 2 महिला ओबीसी आणि एनटी या 4 जागांचे निकाल हाती येतील. यानंतर अन्य 8 जागांचे म्हणजे 16 उमेदवार आहेत, या 8 जागांचे निकाल येतील. रात्री 7-7:30 पर्यंत ते मॅक्झिमम 8 वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येतील आणि ही सर्वोदय पतसंस्था नेमकी कोणाकडे जाईल त्याचं चित्र स्पष्ट होईल. मात्र आरोप प्रत्यारोपामध्ये ही निवडणूक गाजली. कर्ज वाटप प्रकरणात विरोधकांनी प्रकाश मोरे यांना घेरण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यांच्या 3 संचालकांवर आणि अजून एक म्हणजे 4 संचालकांवर कर्ज वाटपाचे आरोप झालेले होते. त्यामुळे या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले. असं कारण आहे. प्रकाश मोरे हे जिल्हा बँकेचे संचालक आहे. पहिल्या निवडणुकीत ते पराभूत झाले, मात्र आमदार नितेश राणे यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि स्वीकृत नगरसेवक म्हणून जिल्हा बँकेमध्ये त्यांना घेतलेलं होतं. यानंतर प्रकाश मोरे हे सहकार क्षेत्रात माणगाव खोऱ्यातील मातब्बर मानले जातात. राष्ट्रवादीपासून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केलेली होती. शिवराम भाऊंचं बोट धरून प्रकाश मोरे राजकारणात आले. सहकार क्षेत्रात त्यांनीच आपला ठसा उमटवला. यानंतर पंचायत समितीवर ते राष्ट्रवादीच्या माध्यमातून निवडून गेले. जिल्हा बँकेवर एकदा ते निवडून गेलेले होते, जॉईन केले ठरलेले होते मागच्या निवडणुकीत. मात्र कालच्या निवडणुकीत त्यांचा कुडाळमधून पराभव झालेला होता. मात्र प्रकाश मोरे सारखा महत्वाचा हे उमेदवाराला राणे परिवाराने संधी दिली आणि ते जिल्हा बँकेवर आहेत. त्यामुळे या पतसंस्थेवर च्या बाबतीत निवडणूक लादल्याचा एक आरोप केला गेला. सगुंधुरीने असतील, दादा बेळणेकर यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले आणि या सगळ्या याच्यामध्ये पूर्ण मतदार जो आहे
हा ढवळून काढत प्रत्येक या दोन्ही पॅनलने मॅक्झिमम मतदानाच्या दृष्टीने प्रयत्न केलेले आहेत. एकूण 16 पैकी 8 विद्यमान संचालक हे निवडणूक लढवतात. यामध्ये प्रकाश मोरे असतील, सुभाष भिशे असतील, दादा बेळणेकर असतील, उत्तम सराफदार असतील, यासारखे 8 विद्यमान संचालक नशीब आजमावत आहेत. शिवसेनेबाबतच्या उद्धव ठाकरे गटाच्या बाबतीत विचार करायचा झाला तर मथुरा नाईक ज्या माजी पंचायत समिती सदस्य आहेत या कुठेतरी नशीब आजमावताना पाहायला मिळतात. एकंदर ही निवडणूक कुडाळ तालुक्यातील वर्चस्व सहकारातलं कोणाचं या दृष्टीने महत्वाचं आहे. दुपारनंतर मतदान जे आहे अजून चुरसपूर्ण होताना पाहायला मिळेल. 80% वर मतदान जाण्याची अपेक्षा आहे. जर 90-95% पर्यंत मतदान गेलं तर निश्चितच प्रत्येक मताला महत्त्व राहणार आहे. आणि निश्चित ह्या निवडणुकीमध्ये 11 ते 15 कोटीच्या ठेवी आहेत. मोठ्या प्रमाणात कर्ज वाटप झाले होते आणि एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नंबर 1 पतसंस्था म्हणून सर्वोदयची ओळख आहे. तब्बल 38 वर्ष कैलासवासी शिवरामभाऊ जाधव यांनी ही पतसंस्था जी आहे स्थापन केल्यानंतर अनेक सभासद इथे केलेले होते. स्थानिकांना रोजगार मिळवून देण्याचा प्रश्न शिवरामभाऊ जाधव यांनी केलेला होता. बाणगाव असेल, कुडाळ असेल, कांबळेवर असेल, यासह 4 शाखा ज्या आहेत ह्या शाखा ह्या पतसंस्थेच्या आहेत आणि लाखो ठेवी, लाखो रुपयाच्या पिगमी ज्या आहेत ह्या इथे आहेत. त्यामुळे निश्चितच ही पतसंस्था एक महत्त्वाची पतसंस्था मानली जाते. परंतु शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत दोन्ही पॅनलमध्ये हे उमेदवार जे आहेत उमेदवार पाहायला मिळतात. त्यामुळे निश्चितच ही पतसंस्थावर कोण बाजी मारतंय हे आज रात्री स्पष्ट होईल. धन्यवाद. तुम्ही बघत राहा फक्त कोकण सर लाईव्ह. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.